प्राप्त झालेले आहेत आणि त्यांच्या मागून त्यांचे सेवक निघालेले आहेत. बाजो रे गणपती दीनदयाळ, सिंधुदुर्गामध्ये ठाकर समाज हा रायगड पट्ट्यामधला ठाकर समाज आहे आणि हा ठाकर समाज आदिमानव म्हणतो तसं ते आदिवासी लोक हे जंगलामध्ये राहत होते आणि जंगलामध्ये राहून स्वतःचं मनोरंजन करण्यासाठी म्हणून त्यांनी काही आपली साधनं तयार केली. एखाद्या ठाकराने असं केलं की पानं काढायची आणि त्या पानं काढून त्या पानांवर त्यांनी पेंटिंग करायला सुरुवात केली. तसंच दुसऱ्या ठाकराने असं केलं की लाकडापासून, जंगलामध्ये असल्यामुळे लाकडांना त्यांना कुठे बाहेर जाण्याची गरज नव्हती म्हणून त्यांनी लाकडापासून त्यांनी पपेट्स बनवायला सुरुवात केली. तिसऱ्याने काय केलं तर ती जनावरं जे असतात जंगलामध्ये, ते जनावरं म्हणजे ती ह्याचं ससोरणीचं वगैरे म्हणा, ती ते जनावर किंवा बकरा मेंढा वगैरे, तर त्याला मारून त्याचे केस काढून ते चामडं कमावून त्याचं शॅडो पपेट म्हणजे चामड्याच्या बावल्या अशा त्या बनवल्या गेल्या. ओन्ली महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्गामध्ये ह्या कळसूत्री बावल्या, तर सिंधुदुर्गातल्या कळसूत्री बावल्या आणि त्याचा उल्लेख आपला ज्ञानेश्वरीमध्ये पण आहे. म्हणजे असे हे सगळे कार्यक्रम ज्यावेळी झाले त्यावेळी राजांच्या डोक्यात आलं की आता ह्या लोकांना उदरनिर्वाह करण्यासाठी ह्यांना आपल्याला माणसात आणावं लागणार, कारण ह्यांच्या अंगावर कपडा नाही, यांचं खाणं पिणं असं जंगलातलं सगळं राहणं सगळं. म्हणून त्यांनी आम्हाला काय केलं, प्रत्येकाला एक एक मंदिर दिलं आणि त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तो प्रोग्राम करायचा आणि त्या प्रोग्रामच्या पाठीमागे तुम्हाला एक शेर भात मिळणार, एक शेर. त्यांची सदैव पूजा करण्यासाठी तुम्हाला बोलवलेले आहे तिकडे. अशी साहित्य काय लागते बरं? 1.25 नारळ आणि 1 तांदूळ. म्हणजे काय तुमचा पहाडी द्यायला लागला होता काय हो? अहो काय झालं, लोक काय बोलतात तुम्ही काय बोलताय? अहो लोक म्हणतात 1 नारळ आणि 1.25 तांदूळ, तुम्ही उलटच बोलताय. अहो हे दिसतंय जवान तुम्ही भटली. लाल पाणी पायातून बाहेर निघालं असे कोणी घातले पाहिजे. जे गाव दिलं त्याच्यात आम्हाला त्यांनी जमिनी पण दिल्या राजाने. कशावर दिल्या? जे आम्ही हेरगिरी केली, एक तर सांकेतिक भाषाची, दुसरी जी बावली साळगं असतं ते घरी नाचवून ती हेरगिरी, ते तिथल्या बातम्या गावातल्या ऐकायच्या आणि त्या राजाकडे नेऊन द्यायच्या. ह्या बातम्यांमुळे आम्हाला ह्या ठाकर समाजाला काही बरीचशी ठिकाणं सोडली, म्हणजे जमिनी सोडल्या, 2-2, 3-3 एकर अशा जमिनी आम्हाला सोडल्या. कशावर सोडल्या? तर फक्त ह्याच्यासाठी सोडल्या. बाप रे बाप, परवाई काय तुम्ही नाचला तो? तुमचं वय किती झालंय हो? फक्त 60. आणि तुम्हाला मुलं किती झाली? 8. दरम्यानच्या काळामध्ये हे सगळं आधुनिक सगळे चालू ज्यावेळी झालं त्यावेळी ही आमची कला काय झाली, लोक पावत चालली. कारण राजाश्रय गेल्यानंतर ही कला आमची काय झाली, शेवटी कला भीकमागी कला झाली. म्हणजे ज्या वेळेला आम्ही एखाद्या मराठी समाजाच्या घरी गेलो तोंबोरा घेऊन, ते देवाचं निशाण म्हणून वापरलं जातं, तर ती लोक आम्हाला सांगितले, बावलेकरा तू आता पुढे जा, आमचा भात पिकाक नाही असा 8 दिवसाने तू ये. म्हणजे काय झाली कला आपली, ती भीकमागी झाली ना. पण पूर्वी ते होत नव्हतं. ते कुठूनही काही करून जर आपल्या बावलेकर आपल्या घरी जर आला, बावलेकर म्हणतात, चित्रकथी कळसूत्री बावला जे दाखवतात ना त्याला आम्हाला नाव काय म्हणतात, ते बावलेकर.
असा हा बावलेकर जर त्या घरी गेला तर त्याचा सन्मानाने त्याचा आदर करून त्याला ते जे काय त्यांचं जे राजाने घालून दिलेलं त्याप्रमाणे द्यायचे. अन्यथा हे सगळं बंद झालं. हे बघा, आतापर्यंत राजा रावणाला कोणी दैत्य राजाला निमंत्रण दिलेलं नव्हतं म्हणून तुम्हाला आम्ही दिलेलं नाही. अरे जा तुझ्या त्या सीताच्या लेकीला घेऊन ये. कधी तिच्या खंडामध्ये मारला तरी कधी माझ्या सुनेच्या लेकीला. चित्रकथी, कळसूत्री बावल्या, चांबड्याच्या बावल्या अशा लोककला आपल्याकडे 11 लोककला आहेत. आणि 11 लोककलेचं आम्ही सिंधुदुर्गात महाराष्ट्रातलं पहिलं आदिवासीचा म्युझियम आम्ही आज सिंधुदुर्गामध्ये, कुडाळमध्ये, आज पिंगोळीमध्ये आम्ही आज बनवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या 11 कलेचा संवर्धन आम्ही आज काय केलेलं आहे, चालू केलेलं आहे. आता ह्या ठिकाणी बरेचसे लोक येतात, बघतात. तर संस्कृती काय आहे, आमचं राहणीमान काय आहे, तो राहणीमान पण आम्ही आता इथं दाखवलेला आहे. इथं आमची झोपडी एक दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही कसे राहत होतो, कसं काय खात होतो, भात कसं भरडत होतो, वाहनात तांदूळ खुंटत होतो, हे सगळं आम्ही ह्या इथं दाखवलेलं आहे. असा आदिवासीचा आपला हा म्युझियम आहे.